हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरुषोत्तम योग 15वा अध्याय करतोय आणि आता 3च दिवस उरले. आजचा झाला की 16, 17, 18 आणि मी तुम्हाला लिंक्स पाठवलेल्या आहेत आमच्या ऍडव्हान्स लेवलचे जे कोर्सेस आहेत. तर तुम्हाला त्याच्यावर लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही वीकेंडचा जे कुठले टायमिंग्स आहेत त्या टायमिंग्स वर तुम्ही एनरोल व्हा, रेजिस्टर व्हा आणि हा अभ्यास सोडू नका, बरं का. तर आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 15वा अध्याय करतोय, पुरुषोत्तम योग. आता आपण या अध्यायात बघूया काय काय आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, खरंच सांगते, मनापासून सांगते की हा आनंद कृष्णाचा आहे. तुम्ही क्लासला न चुकता येताय. तुमचा मौल्यवान वेळ जो आहे तो कृष्णाची जे काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत भगवद्गीता ते मनापासून ऐकताय. कृष्णा इतका आनंद कोणालाही नाहीये. तर खरोखर त्याला खूप आनंद झालेला आहे. तुम्ही क्लासला येताय. मी समजावून सांगायचा एक छोटासा प्रयत्न करते. तर त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद. मी मुद्दामून श्रील प्रभुपादांचे वेगवेगळ्या पोजेस मध्ये फोटो घेतलेत या स्लाइड्स मध्ये. कधी ते हसतायत, कधी जॉब करतायत. आता असे ते बसलेत ना, असं वाटतंय की ते कृष्ण त्यांच्याकडे बोलतोय किंवा एक मेडिटेशन मध्ये असल्यासारखे बसलेले आहेत. तर श्रील प्रभुपादांचा आपण आशीर्वाद घेऊया, त्यांना नमस्कार करूया आणि मग हा अभ्यास चालू करूया. तुम्ही सुद्धा घरी जेव्हा जप कराल, भगवद्गीता उघडाल, तेव्हा मी हे जे काय म्हणते ना, तुम्ही मनातल्या मनात म्हणा, कृष्णा तुझ्या आनंदासाठी मी हे करते. श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घ्या. कारण मी तुम्हाला 5व्या अध्यायात सांगितलंय ना, 29वा श्लोक, भोक्तारम यज्ञ तपसा, की सर्वांचा जे काय तुम्ही यज्ञ तप करता तर तो भोक्ता जो आहे तो कृष्ण आहे. तर आता 14वा अध्याय आपण बघितला, 3 गुण कोणते. आता मला कोण सांगणार आहे 3 गुण कोणकोणते आहेत ते. तत्व, रजोगुण आणि तमोगुण. श्रुती माताजी
बाय टर्न सगळे हँड रेज करून बोला. हरे कृष्णा. हा, श्रुती माताजी हरे कृष्णा. सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. बरं, मनीषा माताजी मला सांगा की सत्वगुणाचा परिणाम काय असतो, माणूस कसा असतो? सत्वगुणामध्ये माणूस पूर्णतः या कुठल्याही गोष्टीमध्ये अडकलेला नसतो, त्याला पूर्ण शुद्ध ज्ञान मिळालेलं असतं आणि तो बरोबर. कुठल्याही कर्माच्या मिळणाऱ्या फळामध्ये आसक्त राहिलेला नसतो अजिबात. म्हणजे तो पाप कर्म करत नाही, त्याला ज्ञान असतं आणि तो आनंदात असतो, त्याच्यामुळे तो सुखाने बांधला जातो. बरोबर सांगितलं. आता रजोगुण म्हणजे काय, मला कोण सांगणार आहे? हात वर करा इतरांनी पण. इतर जण तुम्ही ऐकताय हा माझा क्लास की झोपलेला आहात? ऐकतोय. एक काम करा सर्वजण ना, एक काम करा सर्वजण ना, सतत व्हिडिओ ऑन करा. हरे कृष्ण. सांगा बरं. हा, व्हिडिओ ऑन करा. आपल्या ज्या माताजी आहेत ना, आमच्या म्हणजे माझ्या प्रेमा किशोरी माताजी, ते असंच बरोबर. प्लीज सगळेजण स्वतःचा व्हिडिओ ऑन करा. 15 दिवस झाले आपल्याला एकमेकांची भेटून. सगळेजण व्हिडिओ ऑन करा. हरे कृष्णा. स्वाती माताजी सांगा बरं, तरी चालेल, व्हिडिओ ऑन करा. रजोगुण म्हणजे काय? बोला. माताजी सांगू काय मी? बोला. सांगा. रजोगुण म्हणजे कसं, जो माणूस सतत कर्म करतो त्याची फळाची अपेक्षा करतो. आज मी हे केलं तर याच्यातून मला एवढा नफा मिळेल, मी ते केलं तर तेवढा नफा मिळेल, म्हणजे बरोबर. त्याला असंख्य इच्छा असतात आणि फळाकडे त्याचं लक्ष असतं, बरं का? आणि त्याचं मन कसं असतं, पेंड्युलम सारखं. फळ चांगलं मिळालं की आनंद, नाही चांगलं मिळालं मनासारखं की दुःखी असतो. हा, बरोबर. आता तमोगुण म्हणजे काय? तमोगुण म्हणजे आळशी अज्ञानी माणसे असतात. हा, बरोबर. आळशी आणि अज्ञानी मूर्ख असतो, त्याला अज्ञान असतं, अज्ञानी असतो आणि त्याला खूप निद्रा, झोप आणि अशा तऱ्हेने तो पूर्ण अंधकारात जीवन जगत असतो. बरोबर सांगितलं. मग या गुणांबद्दल आपण आणि शिकलो की तो गुण कसा आपल्याकडून ते कर्म करवून घेतो, बरं का? म्हणजे तमोगुणी असणारा जो माणूस आहे तो कुठलीच चांगली कर्म करत नाही. तो गुण आहे, तो गुण ठरवतो की हा माणूस कुठलं कार्य करणार, आणि त्या गुणामध्ये मृत्यू आला की आपण कुठे जातो हे आपण बघितलं. आणि या तिन्ही गुणांच्या पलीकडे जाणं आणि शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित होणं, यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? अकर्म केलं पाहिजे. अकर्म म्हणजे काय? भक्ती. कोणाची भक्ती? कृष्णाची भक्ती. इतर देवदेवतांची भक्ती नाही, फक्त कृष्णाची भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला अकर्म म्हटलं जातं. तर तेव्हा आपण शुद्ध सत्वात जातो, बरं का? तर आता आपण बघणार आहोत की हे भौतिक जग आहे, याच्यापासून आपण अलिप्त कसं व्हायचं आणि आपल्याला ज्ञान चक्षुनी या जगाकडे कसं बघायला येतं. कृष्ण कोण आहे? परत आज सुद्धा आपल्याला इकडे 16, 17, 18 याच्यामध्ये श्लोकांमध्ये संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन हे सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे 3 श्लोक आहेत, याला त्रिश्लोकी भगवद्गीता सुद्धा म्हणतात. तर परत कृष्ण आपल्याला सांगणार आहे की आपलं आणि त्याचं नातं काय आहे. त्या नात्यामध्ये कुठलंही रिलेशनशिप असेल तर त्या रिलेशनशिप मध्ये एक ऍक्टिव्हिटी असते, मग ती कोणती आहे आणि मग प्रयोजन काय आहे, म्हणजे गोल काय आहे हे आपल्याला समजणार आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी.
हरे कृष्ण. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तर आता आपण इकडे त्यांनी जे आपलं भौतिक जग आहे ना त्याची तुलना केली आहे एका वटवृक्षाबरोबर. पण हे अगोदर सांगण्या अगोदर याचा एक तुम्हाला बॅकड्रॉप सांगते की आता एक मुलगा आहे आणि त्याला आंबे खूप आवडतात आणि तो चाललेला आहे आणि त्याला छान तळं दिसतं आणि तो खाली तळ्यामध्ये बघतो तर त्याला झाड दिसतं आणि झाडावर आंबे असतात. तर तो विचार करतो, बापरे आता केवढे आंबे, मी पाण्यात उतरतो आणि सगळे आंबे घेतो. तो उतरतो पण एक सुद्धा आंबा त्याच्या हातात लागत नाही आणि जवळच एक ऋषी बसला असतो आणि तो बघत असतो त्या मुलाकडे आणि बराच वेळ प्रयत्न करून आंबे हातात लागत नाही. तेव्हा मुलगा विचार करतो की या माणसाला मी जाऊन सांगू का की मला हे आंबे काढून दे म्हणून. पण मग विचार करतो नको, मी जर असं सांगितलं तर तो सगळेच आंबे घेऊन जाईल, म्हणजे याला हाव असते की ते आंबे सगळे मला हवे. पण आणि प्रयत्न करून सुद्धा ते आंबे त्याच्या हातात लागत नाही. मग तो ऋषींकडे जातो आणि सांगतो की हे बघा इकडे या, मला हे आंबे काढून द्या. तर ऋषी म्हणतो हे आंबे हवेत का तुला, थांब जरा मी देतो. ते ऋषी पाण्यात न उतरता त्या उलट्या बाजूला जातात, झाडावर चढतात, आंबे काढून सगळे आंबे त्या मुलांना देतात. तर ज्याप्रमाणे पाण्यात जे प्रतिबिंब होतं, जे झाड होतं, ज्या झाडावर आंबे लागले होते, पानं दिसत होती, तर त्या झाडाचं जे ते एक प्रतिबिंब होतं. पण मूळ झाड कुठे होतं, मूळ झाड जमिनीवर होतं. त्या मूळ झाडाचं प्रतिबिंब जे आहे त्या प्रतिबिंबाकडे तो मुलगा जात होता आंबे घ्यायला. त्याचप्रमाणे जे मूळ जग आहे ते आध्यात्मिक जग आहे आणि आपलं हे जे भौतिक जग आहे हे नुसतं एक प्रतिबिंब आहे ज्यात आपण सगळेच आनंद शोधतोय. आणि आनंद ज्याप्रमाणे त्या मुलाच्या हाती एक आंबा सुद्धा लागला नाही, त्याप्रमाणे आपल्याला जो वाटतं की या गोष्टीत आनंद आहे आणि आपण घ्यायला जातो, नंतर समजतं की या गोष्टीत आनंदच नाहीये काही. आलं का तुमच्या लक्षात की आपण आनंद, तो मुलगा आंबे चुकीच्या ठिकाणी शोधत होता त्याचप्रमाणे आपणही आनंद चुकीच्या ठिकाणी शोधतोय. तर आता जे झाड आहे, जे जमिनीवरचं झाड आहे, त्या झाडाला पोषण जे मिळतं ते ऊन, पाऊस आणि माती जी असते याच्यातून त्याला आपलं सगळं अन्न मिळतं. मग आता जे हे भौतिक जग आहे आपलं, त्याची तुलना केलेली आहे एका शाश्वत वटवृक्षाची. इकडे शाश्वत का म्हटलेलं आहे तुम्हाला मी नंतर सांगते. की हे जे झाड आहे हे या झाडाची मुळं वर आहेत आणि इकडे मूळ म्हणजे काय अर्थ की हे झाड जे इतकं मोठं वाढलेलं आहे ते झाड कोणामुळे वाढलेलं आहे तर ब्रह्मदेव आपण असं म्हणू शकू की हा सर्व आपला मूळ आहे आणि त्या मुळापासून फांद्या खाली आजूबाजूला वाढलेल्या आहेत आणि त्या फांद्यांवर पानं आहेत. तर मूळ म्हणजे ब्रह्मलोक, जिकडनं हे झाड वाढलेलं आहे. आता जे आपलं जमिनीवरचं झाड असतं त्याला याच्यातून अन्न मिळतं, मातीतून,
पावसामुळे पाणी मिळतं आणि ते झाड उंच होतं, वाढतं, फळं फुलं असतात झाडांवर. पण हे जे झाड आहे, जे तुम्हाला प्रतिबिंब दिसतोय बरं का, पाण्यात जे भौतिक जग आहे, हे या भौतिक जगाचं पोषण कोण करतं, तर 3 गुण करतात. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. म्हणजे थोडक्यात म्हणजे आपल्या इच्छा असतात. इच्छा ही तुम्हाला नदी जी दिसते ना, ही इच्छांची नदी आहे. म्हणजे प्रतिबिंब दिसण्यासाठी आपल्याला एक मीडियम लागतं बरं का. आरसा लागतो, पाणी लागतं, कुठलं तरी एक मीडियम लागतं ज्याच्यावर आपण तो प्रतिबिंब बघू शकतो. मग इकडे ते तो मीडियम म्हणजे काय आहे, आपल्या असंख्य इच्छा. आपल्याला इच्छा आहे म्हणून हे भौतिक जग आहे बरं का. सगळे आपण इकडे जन्म आपण का घेतलेला आहे, आपल्याला कुठल्या तरी वासना होत्या, त्या पूर्ण होण्यासाठी आपण इकडे आलेलो आहोत. म्हणजे आपल्या इच्छांमुळे हे भौतिक जग आहे. आता इकडे जरी तुम्ही बघा, इकडे पुढे म्हटलेलं आहे की किंवा पुस्तकांमध्ये तुम्हाला लक्षात येईल की असं म्हटलंय की हे जे भौतिक जग आहे हा एक भ्रम आहे किंवा द मटेरियल वर्ल्ड इज अन इल्युजन. असं बऱ्याच ठिकाणी म्हटलेलं आहे. तर असं हे जरी खरं असेल तरी श्रील प्रभुपाद सांगतात की असं म्हणणं जास्त योग्य आहे की हे जे भौतिक जग आहे हे टेम्पररी आहे. आपण असं नाही म्हणू शकत जगत मिथ्या, ब्रह्मसत्य तर आहेच, पण जगत मिथ्या म्हणून आपण त्याला रिफ्यूट करू शकत नाही. आता मी इकडे बसलेली आहे, मी तर खरी आहे, तुम्ही खरे आहात, आपण सगळे बोलतोय, आपले अनेक नातेसंबंध आहे, आपले आई बाबा, मुलं, नवरा, नातेवाईक हे सगळे तर खरे आहेत. मग श्रील प्रभुपाद काय म्हणतात, हे जे भौतिक जग आहे हे कसं आहे, ज्याप्रमाणे पावसाळा आला, आता पुढच्या महिन्यात जून महिन्यामध्ये चालू होईल, तेव्हा तुम्हाला काळे ढग आकाशामध्ये दिसतात. पण ते काळे ढग कसे असतात, तात्पुरते दिसतात आणि मग जातात. सप्टेंबर मध्ये कसं असतं, तुमचं आकाश कसं असतं, छान निळशार असतं, ढग नसतात, काळा ढग एक सुद्धा दिसत नाही. तर जेव्हा आपण सप्टेंबर महिन्यात बघतो तेव्हा आपल्याला समजलेलं असतं की हे ढग जे ते आता नाहीये, पण परत जून महिन्यात ते येणार, ते टेम्पररी आहे. आपण ते रिफ्यूट करत नाही की ढगच नाही, असं नाही म्हणत आपण, ते आहेत पण त्यांचा जो नेचर आहे तो टेम्पररी आहे. त्याचप्रमाणे हे जे भौतिक जग आहे हे टेम्पररी आहे. आणि तिकडे त्यांनी सांगितलंय की हे त्यांनी प्रतिबिंब दाखवलंय बरं का. भौतिक जगाची तुलना त्यांनी आध्यात्मिक जगाचा प्रतिबिंब म्हणून केली. तर प्रतिबिंब म्हणून का, कारण जे काही आध्यात्मिक जगात चालतं तेच पूर्ण या भौतिक जगात चालतं, पण त्याच्यामध्ये विकार असतात बरं का. किंवा इकडे जे काही चालतं ते सगळं अशुद्ध असतं, त्याच्यात विकार असतात आणि ते शुद्ध रूपात नसल्यामुळे आपल्याला शुद्ध काय आहे याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. उदाहरणार्थ, या जगामध्ये प्रेम म्हणून असं काही नसतं, जे काय असतं ते काम असतं, आपल्या इच्छा असतात, आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण जगतो. हे बॉटम लाईन आहे ही या भौतिक जगामध्ये. आणि आध्यात्मिक जगामध्ये प्रेम आहे. प्रेम म्हणजे काय,
कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम था, म्हणजे जे काय आध्यात्मिक जगामध्ये टॉपमोस्ट आहे, एकदम उच्च स्तरावर आहे, तर ते म्हणजे काय, कृष्ण प्रेम. तिकडे सगळेच जे वैकुंठवासी वृंदावनवासी असतात ते सगळेच कृष्ण सेवेमध्ये लीन असतात. म्हणजे भक्ती ही सगळ्यात वर असते. पण आता या भौतिक जगामध्ये हे तुम्ही टोटली उलट करा आणि तुम्ही बघा, कोणीही मंदिरात जात नाही, कोणाचंही कृष्णावर प्रेम नसतं. जो कोणी, प्रत्येक माणूस स्वार्थी असतो, माझ्या इंद्रियाची तृप्ती स्वतःच्या इंद्रियाच्या तृप्तीसाठी जगत असतो. म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही समुद्रात बघितलं, समुद्राच्याच बाजूला एक डोंगर असेल किंवा पर्वत असेल आणि तुम्ही बघितला त्याचा प्रतिबिंब, तर बेस जो आहे तो प्रतिबिंबात वर दिसतो आणि जे पीक आहे ते एकदम खाली दिसतं. म्हणजे जे टॉपमोस्ट असतं स्पिरिच्युअल जगामध्ये, आध्यात्मिक जगात, ते या भौतिक जगात एकदम खाली असतं. तर यालाच म्हणतात भ्रम म्हणतात बरं का. म्हणजे आपण त्याला काही महत्व देत नाही, भक्तीला आपण काही महत्व देत नाही, याला भ्रम म्हणतात, ह्याला इल्युजन म्हणतात. आणि एक हुशार किंवा एक बुद्धिमान माणूस असेल, तो काय करेल, तो एका एक्सपर्ट कडून शिकेल की इकडनं बाहेर कसं जाऊ. तुम्ही बघितलंय का की एक एक पार्क्स मध्ये ना असं मेज असतं, म्हणजे आपण एकीकडून बाहेर आत जातो आणि बाहेर कुठून पडायचं समजत नाही, आपण असं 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 एकसारखं फिरत असतो. तर त्याचप्रमाणे हे सुद्धा वटवृक्ष अगदी तसंच आहे. आपल्याला कसं बाहेर पडायचं आपल्याला समजत नाही, पण आपण जेव्हा गायडन्स घेतो, कोणाचा गायडन्स, की ज्या माणसाला माहिती आहे, ज्याला कृष्ण प्राप्ती झाली आहे, जो दाखवू शकतो आपल्याला, जो सत्य जाणलेला की इकडनं कसं बाहेर पडायचं, तो आपल्याला सांगू शकतो. त्याचा जो गायडन्स घेतो तो खरा बुद्धिमान माणूस या जगातून सुटतो. आता या जगाचं आपण आणि पुढे त्यांनी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तर आपण ते आता ऐकूया. हरे कृष्ण. हा बरं, इकडे आता हे बघा, हे जे हा जो तुम्हाला वटवृक्ष दिसतोय, आता मी तुम्हाला सांगितलंय कुठल्याही झाडाचं जे मूळ असतं ना, ते म्हणजे मुळांपासून ते झाड वाढतं. हा मूळ काइंड ऑफ आपण ओरिजिन म्हणूया, किंवा मूळ हे झाडाचं सर्व काही असतं. तर त्याप्रमाणे या भौतिक जगाचा जे मूळ आहे ते म्हणजे ब्रह्मलोक किंवा ब्रह्मदेवानी हे भौतिक जग निर्माण केलेलं आहे. मग त्या मुळापासून ते झाड वाढलेलं आहे, अनेक अनेक फांद्या आहेत, त्या झाडांवर पानं आहेत, फळं आहेत. तर ही पानं म्हणजे काय, ही पानं म्हणजे वैदिक मंत्र झाले बरं का. आणि या ज्या फांद्या आहेत, या फांद्या ज्या आहेत त्या फांद्या म्हणजे उच्च ग्रह किंवा लोअर प्लॅनेटरी सिस्टम, म्हणजे पृथ्वीच्या खालचे ग्रह बरं का. तर जे वरचे ग्रह, ज्या वरच्या फांद्या आहेत, तर त्या फांद्या म्हणजे स्वर्गलोक, तपोलोक, जनलोक असे. आणि त्या फांद्यांवर तुम्हाला इकडे दिसतायत ना देव देवता आहेत. आणि ज्या खालच्या फांद्या आहेत त्या फांद्या म्हणजे तुम्ही असं म्हणा आताळ, सुताळ, पाताळ, रसाताळ, म्हणजे तुम्ही असं म्हणा की जिकडे अंधकार आणि अज्ञान असतं किंवा जिकडे कृष्णाचं विस्मरण असतं, असं जीवन म्हणजे
पशुजीवन आहे. तर हे जी या ज्या खालच्या फांद्या आहेत ते आपल्याला सांगतात की हे जे जीवन आहे ना हे अंधकारात, अज्ञानात हा माणूस राहतो. आणि जे फळं आहे, फळं म्हणजे काय, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि ज्या ढाळ्या आहेत त्या ढाळ्या म्हणजे इंद्रियांचे विषय झाले. तर एक पक्षी जो या झाडावर आहे तो काय करतोय, ती फळं खातोय, ती फळं खाण्यामध्ये व्यस्त आहे आणि कर्म करतोय. तो जेव्हा चांगली कर्म करतो तेव्हा तो खालच्या फांद्यांवरून वर जातो बरं का. इकडे हे तुम्हाला उच्च ग्रह जे दिसतात त्या ग्रहांवर जातो. आणि जेव्हा तो काही वाईट कामं करतो तेव्हा तो खालच्या योनींमध्ये म्हणजे पशु योनींमध्ये जन्म घेतो. बघा इकडे मधोमध खूप ऍक्टिव्हिटीज दिसतात. काही लोक फळाकडे खूप आसक्त आहेत. हे बघा इकडे हा माणूस खून करतोय, ही लोक होम हवन करतायत. मग काही जण हे करतायत, प्रार्थना करतायत. मग अशी जी लोक आहेत हे वरच्या फांदीवर जातात आणि वाईट काम करणारे नीच ग्रहांवर जातात. तर अशा प्रकारचं हे भौतिक जग आहे, हे इच्छांच्या नदीवर आहे. आणि कृष्ण आपल्याला आता काय सांगतोय आपण बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेलेली आहेत. हरे कृष्ण. आता वाचा. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला काय समजतंय की हे वृक्ष आहे ना जणू काय याचा आदी नाही, अंत नाही, आधारी नाही, शाश्वत आहे. आणि आपण एकसारखे वरून खाली, खालून वर असे एकसारखे आपण फिरत असतो. हे बघा वरून खाली, खालून वर एकसारखं कसं बाहेर पडायचं हे आपल्याला माहित नसतं. आणि श्रील प्रभुपाद असं सांगतात की हे जे आचार्यांनी असं सांगितलंय की इकडे असं उदाहरण घेऊन का सांगितलंय, प्रतिबिंब किंवा अश्वत्थ झाड का सांगितलंय, कारण जेव्हा आपण प्रतिबिंबाकडे बघतो तेव्हा त्याचं मूळ रूप, त्याचं मूळ म्हणजे त्याचा ऍक्च्युअल फॉर्म आपल्याला रिअलाइज होणं अवघड जातं. आणि कुठलाही प्रतिबिंब जो असतो तर श्रील प्रभुपाद म्हणतात ती एक अननॅचरल स्टेट असते. म्हणजे आपण या भौतिक जगामध्ये आहोत, भौतिक जगाशी रिलेटेड ते बोलतायत बरं का, की हे जे प्रतिबिंब म्हणजे आपण भौतिक जगात आहोत, आपण कम्प्लिटली म्हणजे टोटली अननॅचरल स्टेट मध्ये आहोत. आणि दिस मटेरियल वर्ल्ड इज नॉट अ कम्फर्टेबल प्लेस टू लिव्ह इन.
म्हणून याला रिफ्लेक्शन म्हटलेलं आहे, प्रतिबिंब म्हटलेलं आहे, की असं आपण जाणू शकत नाही प्रतिबिंबाकडे बघून की आध्यात्मिक जग काय आहे हे आपण जाणू शकत नाही, म्हणून याला प्रतिबिंब म्हटलेलं आहे. आणि हे अननॅचरल आहे असं श्रील प्रभुपाद सांगतात आपल्याला. आता हे जर तुम्हाला इकडनं बाहेर पडायचं असेल, तर बाहेर जर पडायचं असेल तर तुम्हाला हे झाड कापावं लागतं. मग जेव्हा हे झाड आपल्याला कापायचं आहे तेव्हा ते कापण्यासाठी तुम्ही काय कराल, कुठली तलवार वापराल, वैराग्याची तलवार वापरा. पण कृष्ण म्हणतो वैराग्य हे तुम्हाला ज्ञानाने आलं पाहिजे, फ्रस्ट्रेशननी नाही, की या भौतिक जगाशी मी टोटली फ्रस्ट्रेटेड आहे, मला चांगले पैसे मिळाले नाही, माझं लग्न नाही झालं, मला मुलं नाही झाली, किंवा माझी सगळ्यांबरोबर भांडणच होतात, मला हवी ती प्रमोशन मिळाली नाही, असं करून वैराग्य नाही. ज्ञानाने वैराग्य आलं पाहिजे, कारण ते वैराग्य राहतं. मग आपल्याला कृष्ण काय सांगतोय की तुम्ही हे झाड कसं कापाल, तर पहिल्यांदा वैराग्याची तलवार तुमच्या हातात घ्या. ज्ञानाने आलेली जे वैराग्य आहे ते खरं वैराग्य. तुम्ही वैराग्य निर्माण होण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून, जो परंपरेतला आहे त्याच्याकडून ऐका. तुमचं आणि माझं नातं, म्हणजे आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे आपल्याला गुरु सांगतो, आणि तो सांगतो की कृष्णाकडे शरण कसं जायचं. तर यासाठी आपल्याला गुरु केले पाहिजे. एकच मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो. तर आपल्याला यासाठी गुरु केले पाहिजे, त्यांच्याकडून आपण ज्ञान मिळवायचंय, आपल्यामध्ये वैराग्य आणायचंय, या वैराग्याने झाड कापायचंय आणि आध्यात्मिक जगात जायचंय. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल सांगणार आहे. आता आपल्याला तिकडे जायचंय. आता मला सांगा, समजा जर तुम्हाला कुठेतरी वेकेशन साठी USA, युरोप किंवा आणि कुठे जायचंय, तर तुम्ही काय काय तयारी कराल सांगा बरं मला. कोण सांगेल? मनीषा माताजी. पासपोर्ट काढावा लागेल. पासपोर्ट काढावा लागेल. परत आणि काढावं लागेल. तिथल्या भाषेचं थोडंफार ज्ञान घ्यावं लागेल. बरोबर. आणि काय काय कराल? कपडे मुख्य म्हणजे पैसा, तिथली करन्सी आणाल ना तुम्ही? तिथली करन्सी मुख्य म्हणजे काय? तिथली करन्सी, पैसे तिथे लागणार, कुठल्या ह्याच्यात पाहिजे बरोबर. ते. जर तुम्हाला माहित असेल की तिकडे खूप थंडी आहे, तर गरम कपडे तुम्ही घ्याल. जे काय तुम्ही कोणाला तरी विचाराल, अरे तुम्ही तिकडे जाऊन आला होता का, मग तिकडे मी जाणार आहे, काय काय घेऊन जाऊ, तुम्ही सगळी लिस्ट कराल आणि सगळं कराल. आता तुम्ही मला सांगा, आपल्याला आध्यात्मिक जगात जायचंय, आपल्याला कृष्णाकडे जायचंय, मग आपल्याला सुद्धा तयारी केली पाहिजे की नाही? सांगा मला. आणि ती तयारी म्हणजे रोज आपल्याला थोडी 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 तयारी करावी लागते. एकदम जेव्हा आपण म्हातारे झालो आपल्याला म्हणता येत नाही की आता आपण तयारीला लागूया, नाही. आपल्याला ती तयारी अगदी लहान वयापासून थोडी थोडी का असे ना आपल्याला ती करावी लागते. मग आता आपल्याला कृष्ण त्याच्या जगाबद्दल सांगतोय. आता आपण ऐकूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. न तद् भासयति सूर्यः
न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. ते ज्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाहीत. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण काय सांगतो की जे माझ्याकडे येतात ते परत या भौतिक जगामध्ये जात नाही. हा, मग आता इकडे कृष्ण सांगतोय की हे जे तुमचं धाम आहे ना, भौतिक धाम, ते कसं आहे, पूर्ण अंधार आहे इकडे. आणि इकडे तुम्हाला मला सोय करून द्यावी लागते तुमच्यासाठी. जसं रात्र झाल्यावर आपण ट्यूबलाईट लावतो ना, तसं कृष्णाने आपल्याला चंद्राची आणि सूर्याची सोय करून दिलेली आहे की नाहीतर तुम्हाला इकडे काहीच दिसणार नाही. म्हणून पण तो म्हणतो की असं तुमचं भौतिक जग आहे, पण माझ्या आध्यात्मिक जगात असं नाही आहे. माझ्या आध्यात्मिक जग हे पूर्ण प्रकाशमय आहे. तर आता जर तुम्हाला मी सांगितलं की ज्या कुठल्याही वस्तू शुद्ध असतात, त्या शुद्ध वस्तूंना एक प्रकारचं तेज असतं. बघा, एखादा माणूस सुद्धा जर खूप चांगला असेल, त्याचं मन खूप साफ असेल, खूप सरळ असेल, तर लगेच आपण म्हणतो याच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आहे. किंवा एक संन्यासी असेल, अगदी साधे कपडे घातलेला माणूस असेल, पण त्याच्या चेहऱ्यावर प्रखर तेज दिसतं. तर जेव्हा गोष्टी शुद्ध असतात ना, त्या जणू काही स्वयं तेजस्वी असतात. असंच काही गोलोक वृंदावनात किंवा वैकुंठ लोकात आहे. आणि शुद्ध वस्तू कशा असतात बघा. आता कृष्णाची तुलना सूर्याबरोबर केलेली आहे. आता सूर्य कसा असतो, आता पूर्वीच्या काळी म्हणजे साधारण 15वा 16वा शतक असेल, तर तेव्हा समजा जर काही रोगी असतील, काही पेशंट्स असतील आणि त्यांना काहीतरी स्किन इन्फेक्शन झालं असेल, तर तिकडे मोठमोठी हॉस्पिटल्स असायची आणि त्या हॉस्पिटल्सच्या वर काच असायची. आणि त्या काचेतून सूर्यप्रकाश येत असे आणि त्या पेशंट्सना झोपवलेला असे आणि त्यांचा जो जिकडे इन्फेक्शन झालंय तो भाग डायरेक्टली सूर्याकडे त्याचं हे असे, म्हणजे त्या भागावर इन्फेक्शनवर सूर्यकिरण पडत असत. आणि मग हळूहळू ते बरे व्हायचे. तर असं इकडे कृष्णाची तुलना सूर्याकडे गेली आहे. म्हणजे आता इन्फेक्शन एक्सपोज सूर्य हा इन्फेक्शन कडे एक्सपोज होऊन सुद्धा, मला सांगा असं कधी होतं का की सूर्याला इन्फेक्शन होतं का? असं सांगा बरं मला. नाही होत. नाही होत, कारण तो स्वयंप्रकाशी आहे. हा, आपण असं कधी म्हणतो का की आता सूर्य, आता समजा जर एखादा माणूस असेल आणि त्याला खूप इन्फेक्शन झाली आहे स्किन वर वगैरे आणि सूर्यप्रकाश त्याच्यावर पडला, आता तुम्ही म्हणता का आता मी सूर्यप्रकाशात उभी नाही राहणार कारण मला सुद्धा इन्फेक्शन होईल? नाही. तो सूर्य काय करतो, ते सगळं इन्फेक्शन मधले जे जर्म्स बॅक्टेरिया असतात ते तर मरतात आणि पूर्ण ते इन्फेक्शन जे आहे ते बरं होतं आणि सूर्य सुद्धा त्या इन्फेक्शननी कॉन्टॅमिनेट होत नाही, म्हणजे त्याच्यावर सुद्धा ते इन्फेक्शन चढत नाही. त्याचप्रमाणे, अगदी त्याचप्रमाणे कृष्णही तसाच आहे. त्याला म्हणतात अपाप बुद्धम, म्हणजे आपण कितीही पापी असलो तरी जेव्हा आपला या मंत्राशी कॉन्टॅक्ट होतो तेव्हा आपण सुद्धा टोटली ते पूर्ण आपण टोटली साफ होतो. आपण या
सगळ्या पापांपासून दूर तर राहतोच, पण आपल्यामधले जे पाप करण्याचं जे बीज असतं, ते बीज सुद्धा जणू काही जळून जातं. तर आता इकडे कृष्ण आपल्याला त्याच्या जगाबद्दल सांगतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. आता इकडे हा खूप महत्वाचा श्लोक आहे आणि या श्लोकातून तुम्हाला परत समजणार आहे की आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे, आपण कोण आहोत हे तुम्हाला समजणार आहे. तर आता इकडे पहिलं सांगितलंय म्हणजे बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. म्हणजे आपण कोण आहोत, कृष्णाचे अंश आहोत. आणि कसे आहोत, सनातन, एटर्नल फ्रॅगमेंटेड पार्ट्स. म्हणजे आपण कृष्णाबरोबर कधीही मर्ज होत नाही, कधीही आपण कृष्णाबरोबर एकरूप होत नाही, कधीही आपण कृष्णामध्ये विलीन होत नाही. जे इतर लोक म्हणतात कृष्ण म्हणजे तेज आहे, मग आपण तेजामध्ये विलीन होतो, हे चुकीचं आहे. कृष्णाने सांगितलंय बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत, एटर्नल फ्रॅगमेंटेड पार्ट्स. म्हणजे आपलं हे जे अस्तित्व आहे, हे आपलं अस्तित्व कायमचं राहतं. जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हा सुद्धा आपलं हे अस्तित्व राहतं. फक्त आत्ताचं जे अस्तित्व आहे ते आपलं अशुद्ध आहे. आपण काय म्हणतो की आपण म्हणतो इकडे की मी करता आहे, पण जेव्हा आध्यात्मिक जगामध्ये जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं, किंवा जेव्हा आपला अहंकार आहे तो शुद्ध होतो तेव्हा आपण काय म्हणतो की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आपली ही धारणा असते बरं का. आणि हा जो आहे ना आपली जी कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन किंवा आपला जो आत्मा आहे त्याची जी एक ड्युटी आहे की तो नित्य सेवक असतो कृष्णाचा, ती कायम राहते. त्या अर्थाने इकडे म्हटले हे माझे सनातन अंश आहे. बरं, कुठेही सांगितलेलं नाहीये की आपण कृष्णाबरोबर एकरूप होतो, हे कुठेही भगवद्गीतेत लिहिलेलं नाही. इनफॅक्ट क्लिअरली सांगितलंय की आपण त्याचे अंश आहोत. आता इकडे त्यांनी दाखवलेलं आहे ज्याप्रमाणे आग असते बरं का, आणि तो आगीचा गोळा खूप मोठा असतो आणि त्याच्या ज्या ठिणग्या असतात त्या खूप बारीक बारीक असतात. आगीमध्ये पॉवर खूप असते पण ठिणगीमध्ये काहीच नसते. त्याचप्रमाणे कृष्ण हा ऑल पॉवरफुल असतो, तो शक्तिमान असतो आणि आपल्यामध्ये ती शक्ती नसते. किंवा सागर जो असतो तो खूप प्रचंड मोठा असतो, पण सागराचा एक थेंब घेतला, केमिकल कॉम्पोजिशन त्याचं सेम असतं, पण सागर जसं एखादी बोट सुद्धा उलटी करू शकतो, ती शक्ती त्या थेंबामध्ये नसते. म्हणजे क्वालिटी वाईज आपण सेम असतो, जस्ट लाईक कृष्णा, बट क्वांटिटी वाईज खूप कमी असतो. जरा एकच मिनिट, काय पाहिजे, चार्जर घेऊन जायचं का तुला? आणि तुझा कुठे गेला चार्जर? बरं, घेऊन जा आता. नाही, घेऊन जा. तर क्वालिटी वाईज आपण
कृष्णासारखेच असतो, पण क्वांटिटी वाईज कृष्णामध्ये आणि आपल्यामध्ये खूप फरक असतो. हा, आणि इकडे त्यांनी आणि एक गोष्ट सांगितली आहे, बद्ध जीवनामुळे ते मना सहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करत असतात. म्हणजे बघा हा, इकडे कृष्णाला माहिती आहे की आपलं लाईफ कम्फर्टेबल नाहीये, आपण इंद्रियांची संघर्ष करतोय. मनासहित सांगितलेलं आहे, आपण 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करत असतो. तर कोण सांगेल संघर्ष म्हणजे काय? एखाद्या गोष्टीसाठी खूप खूप प्रयत्न करणं. झटत बरं, असणे. आणि एखाद्या गोष्टीसाठी झटत असणे, सतत प्रयत्न करत असणे, झगडणे, ती गोष्ट झगडणे, एखाद्या गोष्टीसाठी सतत झगडणे. बरं, तर आता मी सांगते संघर्ष म्हणजे आत्म्याचं नॅचरल एन्व्हायरमेंट काय आहे किंवा नॅचरली तो कुठे असायला पाहिजे, त्याच्या घरी कृष्णाकडे. आणि आता तो बद्ध आहे, तर त्याचा तो स्ट्रगल आहे, तो शरीरात राहतोय आत्मा. त्याला हे सगळं त्या मी तुम्हाला दाखवलं ना, तो रथामध्ये कसा बसलाय, घाबरून बसलेला आहे. तुम्हाला आठवतं ते पिक्चर? हो माताजी. तर तो संघर्ष आहे, तो या बद्ध रूपाने राहतोय, त्याला नाही राहायचंय, त्याला कृष्णाकडे जायचंय, पण इंद्रियांमुळे आपण त्याला ते करायला देत नाहीये. जरा एकच मिनिट, मी आले इकडे. का व चार्जर कुठल्या रंगाचा होता? हा, बरं, हरे कृष्णा. त्याला कृष्णाकडे जायचंय, कृष्णाकडे जायचंय आत्म्याला, तिथपर्यंत झालं. हा, तो संघर्ष असतो. समजलं ना तुम्हाला? हो. की तो इकडे राहतोय या शरीरामध्ये, हाच एक संघर्ष आहे, त्याला ते आवडत नाहीये राहायला. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मग आपल्याला दुःख का होतं हे केल्यावर, पण लवकर जर एखाद्याचा मृत्यू झाला तर? ते आता आपण प्रश्न उत्तर नंतर बघूया. बर, सॉरी. कुमुद माताजी. येस माताजी. शरीरम यद्वाप्नोति यच्चः चाप्युग्रामशोदशः गृहीत्वेतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयान्. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. तर आता इकडे आतापर्यंत कृष्णाने काय सांगितलंय की हे आध्यात्मिक जग म्हणजे जे भौतिक जग आहे, आध्यात्मिक जगाचा तो प्रतिबिंब आहे. आणि इकडे तुम्ही अननॅचरल स्टेट मध्ये राहताय, इकडे राहणं काही कम्फर्टेबल नाहीये. मग कृष्णाने काय सांगितलं, तुम्ही माझे अंश आहात. आणि माझं जग कसं आहे, तिकडे सूर्य नाही, चंद्र नाही, स्वयंप्रकाशी आहे. तर तुम्ही लवकर माझ्याकडे या. मग इकडे कृष्ण काय सांगतोय, आता ज्याप्रमाणे समजा जर आपण एका बागेत गेलो, तिकडे खूप गुलाब आहेत, आपण गुलाबांचा वास घेतो. मग हळूहळू आपण जेव्हा त्या बागेतून बाहेर पडतो, लांब चालत जातो, हळूहळू तो वास कमी होतो आणि मग येत नाही असा होतो. त्याचप्रमाणे आपण जेव्हा शरीर बदलत असतो, जेव्हा आपण एक शरीर धारण करतो, तेव्हा आपल्यामध्ये तो कॉन्सेप्ट असतो की मी हे शरीर आहे, मी आत्मा नाहीये. म्हणजे ज्याप्रमाणे हवा
काही वेळ त्या गुलाबाचा सुगंध स्वतःबरोबर घेऊन जाते आणि मग तो सुगंध हळूहळू कमी होतो आणि मग बंद होतो, आपल्याला येत नाही. त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या बरोबर तो कॉन्सेप्ट घेऊन जातो की जोपर्यंत आपल्याला शरीर असतं तोपर्यंत मी हे शरीर आहे. मग शरीर जेव्हा मिटतं आपलं, तेव्हा मग आपण आपल्याला समजतं मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. मग परत आपण दुसरं शरीर घेतो. आता समजा जर मी एका कुत्र्याचं शरीर घेतलं, मग काय होतं माझा कॉन्सेप्ट की मी कुत्रा आहे, मला भुंकायलाच पाहिजे, मला माझ्या जागेचं रक्षण केलंच पाहिजे. मी एक झाड आहे, आता मला असंच्या असं उभं राहायचंय हजारो वर्ष. पाऊस जरी पडला, ऊन किती असेल तरी मला इकडेच उभं राहायचंय. हे जे कॉन्सेप्ट असतात, प्रत्येक बॉडीचे वेगवेगळे कॉन्सेप्ट असतात, पण तो कॉन्सेप्ट एकदम स्थिर होतो की मी कुत्रा आहे, मला भुंकायचंय. किंवा आता मी एक साप आहे, तर आता मी कोणाला तरी चावणार. तर हे जे कॉन्सेप्ट असतात आपले, किंवा मी एक माणूस आहे, आता मी असं वागणार, मी एक बाई आहे, मी वागणार. जोपर्यंत शरीर असतं तोपर्यंत आपण हा कॉन्सेप्ट आपल्या बरोबर नेतो. ज्याप्रमाणे वायू असतो तो फुलांचा गंध घेऊन जातो, अगदी त्याचप्रमाणे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपल्याला काही वासना असतात तेव्हा प्रकृती जणू काही एक इंजिनियर किंवा आर्किटेक्ट आहे. ती काय करते, आपल्या मनामध्ये काय वासना आहे अशा तऱ्हेने इतर इंद्रिय जी आहेत ती तशी अरेंज करते. म्हणजे एखादं गिद्धाड असेल, त्याला बघा खूप लांबून सुद्धा दिसतं किंवा खूप लांबून सुद्धा मेलेल्या शरीराचा त्याला वास येतो आणि तो जातो. किंवा कुत्र्यांना काय असतं, ते आपल्या जमिनीचं, आपल्या टेरिटरीचं राखण खूप छान करतात. त्यांना तर ते असतं की हे माझं आहे, मी हे कोणाला देणार नाही, माझ्या घरी इतर कोणी आलेले मला चालणार नाही, हे त्याला एवढं जास्त असतं. तर त्याचं जे इतर इंद्रियांची जी अरेंजमेंट असते ती कशी असते, त्याचे कान खूप तीक्ष्ण असतात. लांबूनच कोणीतरी येतंय त्याचा त्याला वासही येतो आणि कानाने सुद्धा त्याला ऐकू येतं. तर ज्याप्रमाणे आपल्या वासना असतात त्याप्रमाणे प्रकृती ही अरेंजमेंट करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणाच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय बरं का, की जेव्हा जीव आपल्या देहाचा त्याग करतो तेव्हा जे लोक मूर्ख आहेत त्यांना समजत नाही की याला पुढचं कुठलं शरीर मिळणार आहे. कृष्णाने शब्द वापरलाय विमूढा. विमूढ म्हणजे मूर्ख. ते बघू शकत नाही, पण ज्याला ज्ञान चक्षु आहे ते बघू शकतात. तर आता इकडे काही लोक म्हणतात ना की बाबा हे जे काय लिहिलंय ना हे सगळं खोटं आहे, यात काही खरं नाहीये, याला अर्थ नाहीये, कोणी बघितलाय पुढचा जन्म. तर हे लोकांना कृष्णाने विमूढ म्हटलेलं आहे.
समजलं की मूर्ख लोक हे जाणू शकत नाही, पण ज्यांना ज्ञान चक्षु असतात ते लोक जाणू शकतात. आता जर तुम्ही बघितलंय, आपण जनरली कसे असतो की समजा जर घरी कोणाचा मृत्यू झाला, मग त्यावेळेला आपण बघतो की हे शरीर आहे हे स्मशानात घेऊन जातात, त्याला अग्नी देतात आणि मग घरी आल्यावर आपण काय म्हणतो की काही दिवस आपल्याला वाटतं खरोखर या जीवनाचा काय म्हणजे अर्थ काय आहे, आपण विचार करायला लागतो आणि आपण थोडस भौतिक जगापासून अलिप्त होतो. पण ही अलिप्तता जी आहे ती काही दिवस काही आठवडे राहते, मग त्याच्यानंतर आपण परत या भौतिक जगात पूर्णपणे गुंततो. तर जेव्हा एखाद्या माणसाला ज्ञान नसतं तेव्हा त्याचं जे वैराग्य आहे ते जास्त काळ टिकत नाही. आता त्याचप्रमाणे इकडे सुद्धा अज्ञानामुळे या लोकांना समजत नाही की एकदा देह त्याग केल्यावर त्याला दुसरं कुठलं शरीर मिळणार आहे. आणि मुख्य म्हणजे जर तुम्ही ऑबिच्युरी वाचली असेल टाइम्स ऑफ इंडिया मध्ये वगैरे ना, तर ते लिहितात सो अँड सो हॅज लेफ्ट फॉर हेव्हनली अबोर्ड. पण आता ते हेव्हनली अबोर्डला गेले की हेलिश अबोर्डला गेले हे ठरवणारे तुम्ही कोण? आपल्याला असं सांगता येत नाही की तो माणूस मला खूप प्रिय होता म्हणून तो नक्कीच स्वर्गात गेलेला आहे, आपल्याला सांगता येत नाही. तर त्याप्रमाणे आपल्याला खरोखर समजत नाही, आपल्याकडे ज्ञानचक्षु नाहीये. पण ज्या वेळेला आता समजा जर आपली गाडी ब्रेकडाऊन झाली आणि आपण काय करतो, ती उघडून बघतो आणि आपल्याला समजत नाही काय करायचं आता, थोडंफार आपण काहीतरी करायचा प्रयत्न करतो. मग आपण एका गराज मध्ये घेऊन जातो आणि तिकडे जो टेक्निशियन असतो, जो मेकॅनिक असतो, त्याला तो नुसता सांगतो की मला आवाज ऐकू दे गाडीचा आणि तो बरोबर ओळखतो काय झालं. का? कारण त्याला त्याच्यामध्ये ट्रेनिंग झालंय. त्याचप्रमाणे कृष्ण कोण आहे हे काही जणांना माहिती आहे आणि ते लोक आपल्याला ट्रेन करू शकतात. आणि असे जे गुरु असतात यांचा आपण आश्रय घेतला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. श्लोक नंबर पुढचा पण वाचू का माताजी? हो हो. ओके. श्लोक नंबर 12. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. तर आता ज्या माणसाला आत्मसाक्षात्कार झालाय त्याच्याकडे ज्ञानदृष्टी असते, तो सर्व काही व्यवस्थित पाहू शकतो. तर अशा माणसाचा आश्रय घ्यावा. इकडे या स्लाइड मध्ये चैतन्य महाप्रभू आहेत आणि हे सगळे त्यांचे शिष्य आहेत. तर जर आपल्याला कृष्णाला बघायचं असेल तर ज्याप्रमाणे कॅटरॅक्ट झाल्यावर आपल्याला दिसत नाही, आपण आय सर्जन कडे जातो, तो कॅटरॅक्ट बरा करतो आणि मग आपल्याला व्यवस्थित दिसतं. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा कॅटरॅक्ट झालेला आहे म्हणून आपण कृष्णाला बघू शकत नाही, जाणू शकत नाही. आणि इकडे कॅटरॅक्ट म्हणजे काय? कॅटरॅक्ट म्हणजे आपली अनर्थ किंवा आपल्या अशुद्ध इच्छा ज्या आहेत ना, इम्प्युअर डिझायर्स, याला कॅटरॅक्ट म्हणतात. पण कृष्ण हा करुणासागर आहे. आपण जेव्हा त्याचा आश्रय घेतो आणि जेव्हा आपण एखाद्या गुरूंचा ज्यांनी कृष्ण तत्व जाणलेलं आहे त्यांच्याकडे जातो, त्यांची सेवा करतो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करतो, तेव्हा मात्र आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते.
आता हे सायंटिस्ट लोक आहेत ना, ते काय म्हणतात की सूर्य आणि चंद्र म्हणजे काही नाही, तिकडे रिॲक्शन चालू आहेत, न्यूक्लिअर रिॲक्शन चालू आहे, हायड्रोजन हिलियम वगैरे. पण असं काही तिकडे कृष्ण वगैरे नाहीये. पण शिल प्रभुपाद म्हणतात की रिॲक्शन स्टार्ट कोण करताय, तो सोर्स कोण आहे, तो सोर्स कृष्ण आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. काम्या विषय भूतानि धारयाम्यहं ओजसा पुष्णामि चौषधि सर्वः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्णा. तर आता इकडे बघा, एखादं कलिंगड घ्या आणि ते उंच आकाशात फेका, ते लगेच जोरात खाली पडेल ना. आता इतकं हे ग्रह जे आहेत, पृथ्वी आहे, ज्युपिटर, सॅटर्न, व्हीनस, नेपच्यून, हे जे सगळे ग्रह आहेत हे एवढे जड आहेत, एवढे काय म्हणतात तसं त्यांचं वेट खूप खूप जास्त आहे. तरी देखील ते या अंतरिक्षामध्ये असे सस्पेंडेड राहतात आणि कुठेही आपल्या जो ऑर्बिट आहे त्या ऑर्बिट मधून ते कधीच बाहेर येत नाही. तर असं का होतं, कारण इकडे त्यांनी सांगितलंय की कृष्ण प्रत्येक ग्रहामध्ये प्रवेश करतो आणि त्या ग्रहात प्रवेश केल्याबरोबर तो एकदम ग्रह लाईट होतो आणि जेव्हा तो ग्रह लाईट होतो तेव्हा तो व्यवस्थित सस्पेंडेड स्टेट मध्ये राहू शकतो अंतरिक्षात. आता इतकंच काय बघा की आपला आत्मा आपल्या शरीरात असल्यामुळे आपण एकदम असं म्हणा तुम्ही लाईट असतो बरं का. आणि ज्या वेळेला आपण मृत होतो आणि ते समजा जर मृत शरीर तुम्ही नदीमध्ये टाकलं तर ते एकदम खाली बुडतं आणि मग डिकम्पोज वगैरे झाल्यावर ते नंतर वर येतं, पण ते खूप जड होतं. इवन जर तुम्ही बघितलं असेल तर म्हातारी माणसं जी असतात, जेव्हा ती त्यांची चेतनाशक्ती हळूहळू हळू कमी होते आणि आता आत्मा जायचे दिवस आले तर बघा किती स्थूलपणा येतो शरीराला. शरीर असं जे झोपलेले असतात ना त्यांना हलवायलाही येत नाही. तुम्हाला कोणालाही आहे का जाणीव, सांगा बरं मला. येस माताजी. आहे हो. इतरांना आमच्या पण. सासूबाई ज्या आहेत होत्या, म्हणजे जेव्हा त्या हिरत्या फिरत्या अशा सगळ्या होत्या तेव्हा माताजी काही वाटत नव्हतं, पण जेव्हा जसे त्यांची जायचे दिवस जवळ येत गेले, म्हणजे 2 ऑगस्टला त्या वारल्या, पण त्याच्या 5-6 दिवसापासून त्यांच्या चालण्या करण्या आणि बोलण्या करण्या याच्यामध्ये खूप फरक पडत होता. तुम्ही म्हणजे बघा बोलायचं कमी होऊन गेलेलं, त्यांचं चालणं फिरणं खूप कमी होऊन गेलेलं. म्हणजे आणि काही जडपणा येतो बघा हो, शरीराला. आलेला तुम्ही माताजी, बघा बिलकुल आता आलेला. एखादी नॉर्मल स्त्री नाही तर पुरुष असेल, समजा जर त्याला त्रास होत असेल चालायचा तर आपण एखादा माणूस सुद्धा त्याला जरासं उचलून एका खुर्चीवर ठेवू शकतो. पण जसं म्हातारे होतो तसं 2-3 माणसं सुद्धा पुरी होत नाही. हा, तर हे काय होतं, हे कृष्ण जेव्हा प्रत्येक ग्रहामध्ये प्रवेश करतो तेव्हा तो जो ग्रह असतो तो एकदम हलका होतो. मी तुम्हाला एक छोटस भौतिक उदाहरण सांगितलं की हे असं होतं की मृत शरीर जेव्हा तुम्ही नदीमध्ये टाकता ते एकदम खाली बुडतं आणि नंतर डिकॉम्पोजिशन वगैरे झाल्यावर ते वर येतं.
हा, आणि इकडे आपल्याला काय समजतं की कृष्ण वनस्पतींना जीव रसांचा पुरवठा करतो. म्हणजे हे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, हा रिसर्चचा टॉपिक आहे. चंद्रापासून चंद्राची जी किरणं असतात त्या किरणांमुळे प्रत्येक भाजीची चव जी असते ती वेगवेगळी असते. हे कशामुळे? तर चंद्राच्या किरणांमुळे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम आश्रितः प्राणपान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नांचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हा, म्हणजे आता बघा कृष्ण आपल्यासाठी किती करतोय. आपल्या तो पोटामध्ये जठराग्नी म्हणून स्थित आहे आणि तो 4 प्रकारचे अन्न पचवतो. कुठली 4 प्रकारची? जे आपण चावून खातो, जी अन्न आपण चोखून खातो, जी आपण गिळतो आणि जे आपण पितो. ही 4 वेगळी तऱ्हेची चे अन्न पदार्थ आहे आणि कृष्ण ते पचवतो. जेव्हा आपल्याला इनडायजेशनचा त्रास होतो तेव्हा आयुर्वेदामध्ये म्हणतात ही जी जठराग्नी आहे ही याचं तेज कमी झालंय किंवा याच्यामध्ये जरासा बिघाड झालेला आहे, म्हणून डायजेशन बरोबर होत नाही. आता बघा, जेव्हा तुम्ही अन्न खाता आणि आपण म्हणतो ना की जे काय आपण कर्म करतो, जे काय करतो ते सगळं आपण कृष्णासाठी करतो. म्हणूनच आपण जेवायच्या अगोदर म्हणतो ना, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे सहज हवन होते. नाम घ्या फुकाचे जीवन करी जीवित्वा. अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे. जाणीजे यज्ञ कर्म. उदर भरण नाही, आपण म्हणतो उदरभरण, पण खरं म्हणजे हे यज्ञ कर्म होतं. तर तुम्ही हा श्लोक जर म्हणत असाल ना तर लक्षात ठेवा की हे तुम्ही जे अन्न खाताय तेही कृष्णासाठी तुम्ही अर्पण करताय. आणि एक त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगते, हा श्लोक जर माहित नसेल तर तुम्ही इतकं तरी म्हणा की देवा, मी जे काय अन्न खाते आणि त्यातून जी शक्ती मिळते ती सगळी तुझ्या नामस्मरणेसाठी आणि तुझ्या सेवेसाठी त्या शक्तीचा वापर होऊ दे, असं म्हणा आणि मग अन्न ग्रहण करा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व ओके, एक मिनिट. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृति ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वरहम् एव वेद्यः वेदांत कृद्वेदमविदेव चाहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही आहे. हरे कृष्ण. हा, आता इकडे कृष्ण सांगतोय. पहिलं त्यांनी सांगितलं मी वैश्वानर आहे, म्हणजे जठराग्नी आहे आणि तुम्ही जे काय खाता ते मी पचवतो. आता म्हणजे त्या तऱ्हेने
तो आपलं स्थूल शरीराचं पालन पोषण करते, पण सूक्ष्म शरीराचा काय? तर कृष्ण म्हणतो तुमचं सूक्ष्म शरीर जे आहे त्याचंही पोषण मीच करतो. कसं? तर तो म्हणतो मी हृदयामध्ये स्थित राहतो आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होते. श्रील प्रभुपाद म्हणतात हा सुद्धा सायंटिस्टना एक रिसर्च टॉपिक आहे. आपण जेव्हा म्हणतो इंटेलिजन्स, थिंकिंग, मेमरी, त्या सहज आपला बोट डोक्याकडे जातं. ब्रेन हे सेंटर आहे ऑफ मेमरी, इंटेलिजन्स. पण आपल्याला शास्त्रातून काय समजतं की कृष्ण हृदयात स्थित आहे आणि त्याच्यापासून स्मृती, ज्ञान, विस्मृती होते. आणि हेच मी तुम्हाला आता परत पुढच्या एका अध्यायात सांगणार आहे की जेव्हा दक्ष प्रजापती होते, जेव्हा शंकरांनी त्यांचा वध केला आणि शिरच्छेद केलं आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेवानी शंकरांना विनंती केली की असं करू नकोस, त्यांचं यज्ञ पूर्ण होऊ दे. तर त्यांना एका बकरीचं डोकं लावलं शंकराने आणि त्या बकरीच्या डोक्यामध्ये त्यांना स्मृती आली की आपण काय चुकीचं केलं. मग त्यांनी शंकराची माफी मागितली, यज्ञ पूर्ण केलं. तर श्रील प्रभुपाद म्हणतात हे कसं घडलं? त्यांना बकरीचं डोकं होतं, ब्रेन कोणाचं होतं? बकरीचं होतं, पण तरीही त्यांना स्मृती आणि ज्ञान सगळं झालं का? कारण कृष्ण त्यांच्या हृदयात बसला होता आणि हृदयातून त्यांना ती स्मृती मिळाली की आपण काय चूक केलं होतं ते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. च्युत म्हणजे अक्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर, असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. हरे कृष्ण. आणि खालचंही वाचा. ओके ओके. या 2 व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे जो स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच स्त्री लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय समजतं की 2 तऱ्हेची माणसं आहेत. एक म्हणजे क्षर आणि दुसरे म्हणजे अक्षर. तर क्षर कुठे असतात? या भौतिक जगामध्ये प्रत्येक जीव असतो तो क्षर असतो. त्याला क्षर का म्हटलंय? कारण त्याला असं वाटतं की तो करता आहे, खरं म्हणजे तो करता नसतो. आणि त्याला क्षर का म्हटलंय? कारण तो कृष्णाच्या विस्मरणात असतो. आणि जे अक्षर असतात ते ती माणसं कुठे राहतात? ती वैकुंठ लोकात, गोलोक, वृंदावनामध्ये राहतात. आणि ते कसे असतात की त्यांना कृष्णाचं स्मरण नेहमी असतं. ते नेहमी ते म्हणतात मी करता नाही, हे त्यांना ही जाणीव असते. आपण कृष्णाचे नित्य सेवक आहोत ही संकल्पना असते आणि त्याच्यामुळे त्यांचं पतन कधीच होत नाही. पण कृष्ण या दोघांच्याही पलीकडे असतो बरं का, क्षर आणि अक्षर. म्हणून त्याला अधोक्षज म्हटलंय. संस्कृत मध्ये अ हा पहिला शब्द आहे आणि क्ष हा शेवटचा अल्फाबेट आहे. तर अ च्याही पलीकडे, क्षच्याही पलीकडे म्हणजे कोण? तो कृष्ण आहे. म्हणून त्याला अधोक्षज म्हणतात. तो या दोघांच्याही वरती आहे, क्षर आणि अक्षर, आणि तो परमपुरुष आहे आणि तो या दोन्ही जीवांचं पालन पोषण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी. यस्मात् अक्षरमतीतः अहम अक्षरद अपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदः च प्रथित पुरुषोत्तम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. तर आता आपल्याला काय समजतं की कृष्ण हा आपलं
पालन पोषण करतो. आपण कोण आहोत म्हणजे संबंध ज्ञान तुम्हाला मिळालं की आपण कोण आहोत, कृष्ण कोण आहे, तो पुरुषोत्तम म्हणून पूर्ण ब्रह्मांडांमध्ये वेदांमध्ये प्रसिद्ध आहे. आता आपल्याला कृष्ण सांगणार आहे की आपण आपली ऍक्टिव्हिटी काय आहे, बरं का. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यो माम एवं असम्मूढः जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ म्हणून हे भरता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की जो सर्वज्ञ असतो किंवा ज्याला माहिती आहे की मी कोण आहे असा जो असतो तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त असतो. पूर्णपणे इकडे तुम्ही बघितलं ना की सगळे देव देवता हे विष्णूवर ध्यान करताय किंवा शंकर आहे तो पार्वतीला कृष्ण कथा सांगतोय किंवा इकडे सुद्धा कधी संकटात देव देवता हे विष्णूकडे जातात. तर हे सगळे जण भक्तीमध्ये व्यस्त आहे. शंकर हा कोणावर ध्यानास्थ असतो, कृष्णाच्या संकर्षण रूपावर तो सतत ध्यान करत असतो. तर ज्या लोकांना माहिती आहे की कृष्ण कोण आहे, पुरुषोत्तम भगवान, ते भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त असतात. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आता कृष्णाने आपल्याला परमगुह्य गाभा सांगितलाय. परमगुह्य काय आहे हे बघा की भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त राहणे ही टॉपमोस्ट सिक्रेट आहे. तर ही आपल्याला कृष्णाने सांगितले आहे आणि जो बुद्धिमान असतो तो तसा प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो म्हणजे त्याला कृष्ण प्राप्ती मिळते. तर आता आपण काय केलंय, माझी जरा बॅटरी लो होते तर जर बंद झाली तर मी दुसऱ्या लॅपटॉप वरून जॉईन होते. की आपण काय बघितलंय की हे जे भौतिक जग आहे हे आध्यात्मिक जगाचा प्रतिबिंब आहे. त्याच्यापासून अलिप्त व्हायचं असेल तर आपल्याला वैराग्याच्या तलवारेने दृढतेने आपल्याला ते झाड कापलं पाहिजे. मग स्थलांतर त्या झाडांवरून आपण एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जातो. हे पण इकडेच आलं आणि इकडे त्यांनी काय सांगितलंय की आपण आपलं स्थलांतर होत असतं. म्हणजे एक शरीर सोडतो, दुसरं शरीर, तिसरं शरीर आणि जो खरा ज्याला ज्ञान चक्षु असतात तो वेगळ्या तऱ्हेने या गोष्टींकडे बघतो. मग कृष्ण कोण आहे, तो आपलं पालन पोषण करतो. मग फक्त स्थूल शरीराचं नाही तर सूक्ष्म शरीराचं सुद्धा. आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश म्हणजे कृष्णाला जाणणे आणि त्याच्या भक्तीत पूर्णपणे व्यस्त राहणे हा गुह्य भाग झाला. आता आपला अध्याय झालेला आहे. आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का, विचारू शकता. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल. ओके.